Intrinsic semiconductor, silicon, germanium are the semiconductor. They are present in a fourth group of periodic table. So they are present in fourth group of periodic table. That means their outermost shell contain 4 electron. Periodic table मध्ये कुठल्या ग्रुपमध्ये तेवढे इलेक्ट्रॉन त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये असतात. आता तुम्ही जर सिलिकॉन बघितलं तर सिलिकॉन ह्या ॲटमच्या लास्ट सेलमध्ये 4 इलेक्ट्रॉन आहेत. 1 2 3 आणि 4 म्हणून हे आहे तुमचे फोर्थ ग्रुप एलिमेंट. A pure semiconductor such as silicon or germanium is called as intrinsic semiconductor. म्हणजे शुद्ध स्वरूपातील सिलिकॉन घेतलं किंवा जर्मेनियम घेतलं तर त्यांना म्हणलं जातं इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर. आता हा सिलिकॉन ॲटम स्टेबल व्हायचा असेल तर शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन लागतात तर 8 इलेक्ट्रॉन लागतात. त्यावेळेला तो ॲटम स्टेबल असतो. हे तुम्ही 9वी पासून शिकत आलेलं आहे. म्हणजे याला अजून 4 इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग हा 4 इलेक्ट्रॉन कुठून घेतो तो शेजाऱ्याकडून एक इलेक्ट्रॉन घेतो आणि त्यालाच म्हणतो आपण कोव्हॅलंट बॉन्ड. खाली दिलं आहे पण सिलिकॉन atomic number of silicon is 14. Electronic configuration 1s2 2s2 2p6 3s2 आणि 3p2. म्हणजे तिसऱ्या कक्षेमध्ये याच्यामध्ये किती आहे 2 आणि 2 4 इलेक्ट्रॉन. So valence of silicon is 4. Each silicon atom form 4 covalent bond with 4 neighboring silicon atom. One silicon atom is surrounded by the 4 silicon atom. से वाक्य तशी आवश्यकता. बघा आता हा सिलिकॉन ॲटम आहे. याच्याकडे एक 4 इलेक्ट्रॉन होते. हा एक इलेक्ट्रॉन, हा एक इलेक्ट्रॉन, हा एक इलेक्ट्रॉन, हा एक इलेक्ट्रॉन. याने काय केलं की याचा एक इलेक्ट्रॉन घेतला कारण याच्याकडे 4 होते. त्यातला एक इलेक्ट्रॉन इकडे ओढून घेतलं. या सिलिकॉनचा एक इलेक्ट्रॉन आला, या सिलिकॉनचा एक आला, या सिलिकॉनचा एक आला. म्हणजे या बॉन्डमध्ये 2 इलेक्ट्रॉन, इथं 2 इलेक्ट्रॉन, इथं 2 इलेक्ट्रॉन, इथं 2 इलेक्ट्रॉन आणि एकूण 4 बॉन्ड तयार झाले. म्हणजे याच्या कक्षेमध्ये आता झाले 8 इलेक्ट्रॉन आणि इट बिकम्स नव स्टेबल सिलिकॉन ॲटम. याच्या शेवटच्या कक्षेत 8 इलेक्ट्रॉन आल्यामुळं हा स्थिर ॲटम झाला. So each silicon atom makes such type of bonds. This silicon also makes 4 covalent bond. It makes 1 covalent bond with this silicon atom. It makes second covalent bond with this silicon atom. It makes third covalent bond with this silicon atom and fourth with neighboring other silicon. Likewise, each silicon atom makes 4 covalent bond with its neighboring 4 silicon atoms and it becomes stable. At absolute zero, covalent bond is strong. Therefore, no free electron are available for electrical conduction and it acts as a bad conductor. मग इथं कोव्हॅलंट बॉन्ड हा स्ट्रॉंग असतात. हे सगळे इलेक्ट्रॉन एकमेकाशी बांधले गेल्यामुळं इथं फ्री इलेक्ट्रॉन शिल्लक नसतो. म्हणून तुम्ही याला इलेक्ट्रिसिटी जोडली तरी याच्यातून इलेक्ट्रिक प्रवाह जाणार नाही. When the temperature increases, मग टेम्परेचर 0 डिग्रीपासून पुढे वाढवत गेला. At a room temperature, what happened? At a room temperature. At a room temperature, some covalent bonds get a break. Few covalent bonds get a break at due to the thermal energy. तापमान वाढलंय म्हणजे thermal energy वाढलेले. Some valence electron move into the conduction band. It create empty space in the व्हॅलन्स बँड कॉल्ड ॲज होल्स. म्हणजे काही इलेक्ट्रॉन या व्हॅलन्स बँडमधून तापमान वाढल्यामुळं वर जातात कंडक्शन बँडमध्ये. हे आहे तुमचं 0 डिग्रीसाठीचं. हे आहे तुमचं रूम टेम्परेचर. तापमान वाढल्यानंतर काही इलेक्ट्रॉन आता कंडक्शन बँडमध्ये गेले. हे तुमचं कंडक्शन बँड आहे. हा आहे तुमचा व्हॅलन्स बँड. जे इलेक्ट्रॉन इकडे गेले त्यांची जागा मोकळी झाली. म्हणजे तिथं काय तयार झालं तर होल्स. The absence of electron in the valence band is called hole. When the semiconductor is connected in a circuit, electrons move towards the positive terminal of the battery and holes move towards the negative terminal of the battery. म्हणजे आता हा सिलिकॉन जर तुम्ही इथं जोडला, ज्याला बॅटरी जोडली, त्याच्यातले इलेक्ट्रॉनचे काय आहेत इथे कंडक्शन बँडमधले इलेक्ट्रॉन
हे electron now move towards the positive terminal and holes move towards the negative. Current through the semiconductor is carried by the two types of charges carriers move in opposite. हे करंट कशामुळे आला तर निगेटिव्ह चार्जेस इकडे गेले, होल इकडे ट्रॅव्हल झाले, दोन चार्जेस वेगवेगळ्या दिशेला मूव्ह झाल्यामुळं यातून करंट जायला लागलं. हे फक्त रूम टेम्परेचरला थोडा करंट तुम्हाला मिळतो, जास्त करंट मिळत नाही. मग जादा करंट मिळवायचा असेल तर या प्युअर फॉर्ममधल्या सेमीकंडक्टरमध्ये काहीतरी रूपांतर करावं लागतं आणि रूपांतर केल्यावर आपल्याला दुसरा टाईप मिळतो कॉल्ड ॲज एक्सटेन्सिक सेमीकंडक्टर. सो प्युअर semiconductor now converted into the other form that is called as extrinsic semiconductor. In intrinsic semiconductor, each silicon atom make 4 covalent bond with neighboring 4 silicon atom. So no any free electron present in this structure for electrical conduction. इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर म्हणजे शुद्ध स्वरूपातील सिलिकॉन घेतला तर प्रत्येक सिलिकॉनचा ॲटम शेजारील 4 सिलिकॉनच्या ॲटम बरोबर 4 कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतो. त्यामुळं इथं कुठलाही एक इलेक्ट्रॉन फ्री असत नाही. इलेक्ट्रॉन फ्री नसल्यामुळं याच्यातून इलेक्ट्रिसिटी फ्लो होऊ शकत नाही. सो इट ॲक्ट ॲज अ बॅड कंडक्टर. So convert it such that it make to be a good conductor. For that certain changes takes place and we get a new semiconductor called as extrinsic semiconductor. Electrical conductivity of intrinsic semiconductor is शुद्ध स्वरूपातील सेमीकंडक्टर जो घेतला तर त्यातून इलेक्ट्रिसिटी एकदम लाईट एकदम थोडीशी जाते आणि मग त्या शुद्ध स्वरूपातील सेमीकंडक्टरची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजे त्यातून जाणारा करंट जास्त मिळावा यासाठी आपण त्या सेमीकंडक्टरमध्ये अदर ॲटम्स ॲड करतो टाकतो. त्यालाच म्हटलं ते जे काय दुसरे ॲटम आपण टाकणार आहोत त्याला म्हटलं जाईल इम्प्युरिटी. हे टाकल्यामुळं त्या सेमीकंडक्टरमधून जास्त प्रमाणात इलेक्ट्रिसिटी जाऊ शकते. द प्रोसेस ऑफ ॲडिंग इम्प्युरिटी टू ॲन इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर इज कॉल्ड डोपिंग. म्हणजे शुद्ध स्वरूपातील सेमीकंडक्टरमध्ये काही ॲटम्स ॲड करण्याची जी प्रोसेस आहे तिला म्हणलं जातं डोपिंग. द सेमीकंडक्टर विथ इम्प्युरिटी इज कॉल्ड ॲज एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर. प्युअर सेमीकंडक्टर इज कॉल्ड ॲज इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर अँड सेमीकंडक्टर विथ इम्प्युरिटी म्हणजे सेमीकंडक्टर ज्याच्यामध्ये अशुद्धी आहे, ज्याला बाहेरचे ॲटम तुम्ही टाकले आहात, ज्याला आपण इम्प्युरिटी म्हणतो, त्या सेमीकंडक्टरला म्हणलं जातं एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर. द इम्प्युरिटी इज कॉल्ड ॲज डोपंट. जी इम्प्युरिटी आपण टाकतो त्याला डोपंट असं म्हटलं जातं. द फोर्थ ग्रुप एलिमेंट लाईक सिलिकॉन जर्मॅनियम आर कॉल्ड होस्ट. फोर्थ ग्रुपच्या एलिमेंटला होस्ट असं म्हटलं जातं. 2 types of extrinsic semiconductor, one N type extrinsic semiconductor, second P type extrinsic semiconductor. Now the N type semiconductor. Here pure silicon semiconductor, silicon or germanium crystal is doped with pentavalent impurity such as phosphorus, arsenic or antimony. इथं काय केलं जातं, शुद्ध स्वरूपातील सेमीकंडक्टरमध्ये म्हणजे सिलिकॉन किंवा जर्मॅनियम क्रिस्टलमध्ये पेंटाव्हॅलंट म्हणजे 5व्या ग्रुपमधील एलिमेंट्स ॲड केले जातात. 5व्या ग्रुपमध्ये काय काय येतं, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटिमनी.
आता हे 5व्या ग्रुपमधले फिफ्थ ग्रुपमधले म्हणून त्याला पेंटाव्हॅलंट म्हटलं जातं. द अँटिमनी ॲटम ॲडेड इन टू द सिलिकॉन क्रिस्टल, व्हॅलन्सी ऑफ अँटिमनी इज 5. कारण अँटिमनी कशातला आहे? पेंटाव्हॅलंटमधला. पेंटाव्हॅलंटमध्ये असल्या त्याच्या लास्ट सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? तर 5 असतील. पेंटा म्हणजेच 5. मग हे 5पैकी काय होतं? 4 इलेक्ट्रॉन्स ऑफ अँटिमनी फॉर्म 4 कोव्हॅलंट बॉन्ड विथ व्हॅलन्स नेबरिंग सिलिकॉन ॲटम. And fifth valence electron of antimony is remain free. म्हणजे सिलिकॉनचा मधलाच की एक सिलिकॉनचा ॲटम मी काढला आणि त्याच्या जागेवर अँटिमनी टाकला, म्हणजे SBने दाखवला. मग हा काय करेल? याच्या बाहेरच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन असणार आहे? 5 असणार आहे. त्यापैकी ह्या SBचे 4 इलेक्ट्रॉन शेजारच्या 4 सिलिकॉनशी 4 बॉन्ड तयार करणार. 1, 2, 3 आणि 4. म्हणजे या SBचे 4 इलेक्ट्रॉन इथं वापरले गेले, अँटिमनीचे 4 इलेक्ट्रॉन इथं वापरले गेले आणि हा 5वा जो होता तो काय राहिला? तर फ्री राहिला. अशाच पद्धतीने मी अजून 2-4 अँटिमनीचे ॲटम टाकले तर मला 5-6 फ्री इलेक्ट्रॉन्स हे मिळणार आहे. हिअर ॲडेड इम्प्युरिटी डोनेट द इलेक्ट्रॉन, सो कॉल्ड ॲज अ डोनर इम्प्युरिटी. मग इथे तुम्ही टाकलेल्या अँटिमनी 1 इलेक्ट्रॉन देतोय, फ्री राहतोय, म्हणून त्याला म्हणलं जातं डोनर इम्प्युरिटी. मग इथे हे फ्री एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स तुम्हाला इथे दोघांच्या मध्ये दिसले बघा, व्हॅलन्स बँड आणि कंडक्शन बँड. याला इलेक्ट्रिसिटी जोडली की हे इलेक्ट्रॉन कुठं जातात? तर डायरेक्ट कंडक्शनमध्ये जातात आणि इलेक्ट्रिसिटी फ्लो व्हायला सुरुवात होते. सच टाईप ऑफ सेमीकंडक्टर्स आर कॉल्ड ॲज N type semiconductor. The electrons are majority carriers. Schematic band structure of N-type semiconductor. The electrical conductivity can be controlled by controlling the amount of impurities added. म्हणजे किती फ्री इलेक्ट्रॉन लागतात हे तुम्ही कशावर अवलंबू शकता? त्या अँटिमनीचे किती ॲटम तुम्ही टाकतात त्यानुसार फ्री इलेक्ट्रॉन्स तुमच्या अवलंबून असणार आहे. P-type semiconductor. Here, pure semiconductor, silicon or germanium crystal is doped with trivalent impurity such as aluminum or indium. Trivalent, that is element of third group element. Third groups, that means their outermost shell contain 3 electron only. So one silicon is now replaced by the boron atom. Boron. These boron atoms makes 3 covalent bond with neighboring 3 silicon atom. First, second and third. Now it has 1 electron less. Only 3 electrons. So it makes 3 covalent bonds. Now for fourth band, 1 electron is vacant, no 1 electron present, and that vacant place is known as a hole. The valency of dopant trivalent atom is 3, that is outermost shell orbit contain 3 electron. Every trivalent dopant atom makes 3 covalent bond with neighboring silicon. Fourth bond with fourth silicon is not complete. Suppose a boron atom is doped in a silicon crystal. 3 valence electron of a boron atom form 3 covalent bond with 3 neighboring silicon atom. In fourth covalent bond, boron and silicon, 1 electron remain missing. The absence of electron leaves vacant place or called as gap, called hole. बघा, बोरॉन ॲटम जवळ त्याच्या शेवटच्या कक्षेत 3 इलेक्ट्रॉन आहेत. मग हे 3 इलेक्ट्रॉन शेजारी 3 सिलिकॉन बरोबर 3 कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतात. चौथा सिलिकॉन बरोबर बॉन्ड तयार करण्यासाठी त्याच्याजवळ इलेक्ट्रॉन नाही,
म्हणजे ती जागा मिसिंग आहे, इलेक्ट्रॉन मिसिंग आहे, मोकळी आहे, ॲबसेंट आहे, त्याच जागेला म्हटलं जातं होल. When electric field is applied, electron from neighboring completely filled covalent bond jump into this hole and hole is created at the new place or jumped electron place. This nearly created hole again filled by the one jumped electron jump from the next covalent bond and so on. When the इलेक्ट्रिसिटी इज कनेक्टेड. आता इलेक्ट्रिसिटी जोडल्यावर काय होतं, ह्या बॉलच्या मधला इथं जो बॉन्ड आहे पूर्ण, इथला इलेक्ट्रॉन इथं उडी मारतो. हा इलेक्ट्रॉन इथं उडी मारली की वॅकंट प्लेस भरली जाते आणि इथं वॅकंट प्लेस क्रिएट होते. परत त्याच्या इकडंच एखादा जो काही बॉन्ड असेल तिथून इलेक्ट्रॉन इथं उडी मारेल, ही भरली त्याने होल इथं क्रिएट होईल. अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन पुढं जातात आणि होल असं मागच्या बाजूला शिफ्ट होताना तुम्हाला दिसेल आणि त्यालाच म्हणलं जातं फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी. दिस प्रोसेस गो ऑन रिपीटिंग. The electron move in one direction and hole move in opposite direction. The trivalent impurities like boron accept electron, so called as acceptor impurity. आता इथं होल्स तयार होतं म्हणजे मोकळं स्पेस होतं. इकडून इलेक्ट्रॉन इकडं आलं म्हणजे ह्या बोरॉनने काय हा इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केला. परत हे होल इथं तयार झालं, इकडून इलेक्ट्रॉन इकडं आलं म्हणजे हा इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतो म्हणून त्याला ॲक्सेप्टर इम्प्युरिटी बोरॉनला म्हटलं जातं. The majority charge carriers are here. Holes. आता इथं कोण होल्स, होल्सची मुवमेंट होते म्हणजे वॅकंट प्लेसमध्ये होल येत राहतात म्हणून होल हे चार्ज कॅरियर म्हणून इथं काम करतात. आता आपल्याला माहीत झालं पी टाईप म्हणजे काय आणि एन टाईप म्हणजे. नाव वी सी द पी एन जंक्शन. When P type and N type semiconductor materials are fused together, a PN junction is formed. म्हणजे काय तर आता एका बाजूला क्रिस्टलच्या एका बाजूला मी पी टाईप मटेरियल ठेवलं, एका बाजूला एन टाईप मटेरियल ठेवलं, तर या दोघांच्या मध्ये हे जे तयार झालं दॅट इज युअर पी एन जंक्शन. दॅट इज अ बाउंड्री बिटवीन पी अँड एन टाईप सेमीकंडक्टर. When N type and P type semiconductor material are fused together, initially the number of electrons in a N side are very large and the number of holes in a P side are very large. इथं काय असतं इलेक्ट्रॉन असतं. वी शो दॅट बाय द डॉटेड लाईन. इकडे काय असतं होल असतात या पद्धतीचे. इकडे होलची संख्या सगळ्यात जास्त असते, इकडे इलेक्ट्रॉनची संख्या जास्त. Some electron from N side enter into the P side. इथले काही इलेक्ट्रॉन इकडे एंटर होते, जी बाउंड्री क्रॉस करून इकडे येतं. इकडचे काही होल बाउंड्री क्रॉस करून इकडे येतं. ठराविक अंतरापर्यंत हे होतं. नियर जंक्शन इन अ P side region few electrons and in a N side region holes get formed. The transfer of electron and holes across the P N junction is called डिफ्युजन. म्हणजे आता जो काही पी एन जंक्शन स्ट्रक्चर होतं तर काही वेळानंतर काय होतं, इथं काही होल्स येतात, इकडे काही इलेक्ट्रॉन्स येतात आणि बाकी इलेक्ट्रॉन इकडे तसेच असतात कारण ही एन साईड आहे आणि इकडे पी आहे, इकडे होल तसेच असतात. आता हे जे काय 2-4 इलेक्ट्रॉन इकडे आले, 2-4 होल इकडे आले, तर हे जे काय तयार झालं आहे याला म्हणलं जातं डिफ्युजन. आणि सम इलेक्ट्रॉन फ्रॉम एन रिजन एंटर इन द पी रिजन and created a hole in the N region. Their place present create holes. After diffusion, positive and negative charges across the junction builds a potential difference across the junction. मग इकडे निगेटिव्ह आले, इकडे होल म्हणजेच पॉझिटिव्ह आले, म्हणजे या दोन्ही बाजूला काहीतरी पोटेन्शियल फरक तयार होतो ज्याला आपण पोटेन्शियल डिफरन्स म्हणतो. द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द जंक्शन इज कॉल्ड पोटेन्शियल बॅरियर. इथं जो काय पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो त्यालाच म्हणतो पोटेन्शियल बॅरियर. पोटेन्शियलचा अडथळा की ज्यामुळे हे राहिले इलेक्ट्रॉन इकडे जाऊ शकत नाही किंवा इकडून होल इकडे येऊ शकत नाही. फॉर सिलिकॉन पोटेन्शियल डिफरन्स इज 0.6 to 0.7 volt and for germanium it is 0.3 to 0.32 volt. This region across the junction
up to which some holes present in n region and electrons present in a p region. That much portion is called as depletion layer. The depletion layer, the free charge carriers cannot be present in a region where there is a potential barrier. The region on either side of a junction where no free charge is present is called as a depletion region. म्हणजे जंक्शनच्या भोवती काही ठराविक अंतर पी रिजनमध्ये आणि ठराविक अंतर एन रिजनमध्ये कुठलाही फ्री चार्ज प्रेझेंट नसतो आणि ते जे काही जंक्शनच्या भोवती ठराविक क्षेत्र असतं, ठराविक अंतरापर्यंत क्षेत्र आहे, त्याला म्हटलं जातं डिप्लेशन लेअर.